अमेरिकेतील टेक्सास मधील शाळेत भीषण गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये 18 मुलांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. इतकंच नव्हे तर 3 शिक्षकांचा मृत्यू झाला आहे. गोळीबाराची घटना टेक्सासमधील उलवाडे शहरात घडल्याची माहिती समोर येते. या ठिकाणी 18 वर्षीय शूटरने रॉब एलिमेंटरी स्कूलमधील विद्यार्थ्यांवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात 18 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि 3 शिक्षकांनाही आपला जीव गमवावा लागलाय. आरोपी शूटरने हल्ला केल्यानंतर स्वतःवर गोळी झाडून घेतली. या 18 वर्षीय शूटरने अचानक शाळेच्या कॅम्पसमध्ये प्रवेश केला. पोलिसांना गोळीबाराची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ फोर्स घटनास्थळी पाठवण्यात आली. पण यावेळी मुलांच्या पालकांना मात्र कॅम्पसमध्ये न जाण्याचं आवाहन केलं गेलं.